नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत रगडा पाव पॅटीस. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी लागणारे साहित्य: एक बटाटा बारीक आकाराचा घेतलेला आहे, कापून साल काढून. आणि 1 वाटी सफेद वाटाणे, बघा एकदम असे गाळ होस्तवर शिजवायचे. 5 तास वाटाणे भिजत घातले होते. आणि 1 बटाटा साल काढून ह्यात थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद मी शिजवून घेतलेलं आहे. 1 वाटी एवढं वाटाणं आहे बघा. आणि 1 मिडियम आकाराचा बटाटा आहे. 1 कांदा बारीक कापून घेतला आहे. 1 टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे. आपल्याला ही मिरची पावडर, मीठ, भाजलेलं जिरं आणि थोडंसं काळं मीठ हे सगळं मी एकत्र कुटून घेणार आहे, आपल्याला वरून टाकायसाठी पाहिजे. आणि आंबट गोड चटणी आहे, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे. रगड्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं रगड्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचे. तर ही चटणी बघा त्यासाठी बनवते मी. तर भाजलेले अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच आलं छोटेसे तुकडे करून घेतलेले आहे, अर्धा लिंबू घेतलेलं आहे, 2 बघा तुकडे मिठाचे घेतलेले. तुम्ही जर त्या ह्याच्यामध्ये बटाट्यामध्ये जर मीठ टाकलं का नाही, वाटाणा बटाट्यामध्ये, तर कमी मीठ टाका. हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखटाप्रमाणे घ्या. थोडंसं मोठं मीठ घेतलेलं आहे सफेदवालं. आणि हे पुदिना थोडा आणि कोथिंबीर थोडे. तर हा एवढा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हे अर्ध लिंबू पिळून घ्यायचे. म्हणजे आंबट गोड असं छान लागेल, एकदम टेस्टी असं लागेल. तर आपण बनवायला सुरुवात करूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा थोडंसं पुदिना टाकायचं. आपल्याला मी काय थोडंसं दाखवणार आहे बनवून तुम्हाला. आणि हे कोथिंबीर आहे. अर्धा चमचा जिरं मी भाजून घेतलेलं आहे बघा. जिरं भाजून टाकलं की नाही की त्याची चव छान येते. आणि अर्धा इंच आलं तुकडे करून घेतलेले आहे साल काढून वरची. आणि थोडंसं बघा ही काळं मीठ आहे. तर आपण रगड्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, तर आपण थोडंसं बघून टाकायचं मीठ कमी जास्त. तिखटाप्रमाणे मिरच्या घ्या तुमच्या कमी जास्त. आणि हे मीठ आहे आपलं साधंवालं मीठ, पण मी मोठं मीठ वापरते, तुम्ही बारीक वापरलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये बघा थोडंसं लिंबू पिळायचे आपल्याला. मी हे अर्ध लिंबू घेतलं होतं, कारण की लिंबामुळे चव चांगली येते. तर बघा हे लिंबू पिळलेलं आहे. तर आता हे आपण एवढं मसाला मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक करून घेतले बघा. तर असं आपल्याला काय जास्त पण असं पाणी बनवायचं नाही आहे. कढई गरम करत ठेवलेले, त्यात आपण फक्त आपल्याला कांदा भाजायचा थोडासा, म्हणून थोडं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये कांदा चांगला भाजून घ्यायचा. तेल बघा गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा बघा आपला चांगला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून द्यायचं आणि जरा चांगलं सॉफ्ट होतं आपण भाजून घेऊया. आता हे बघा चांगलं एकजीव झालेलं आहे टमाटर ते. त्याच्यामध्ये आता हे जो आपण मिक्सरला मसाला बारीक केला होता का नाही, तर त्याच्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी टाकलं होतं आणि बारीक केलं होतं. आपल्याला एकदम काही जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडासा बारीक झाला का नाही, कारण त्याला रगड्याची टेस्ट आली पाहिजे. आता त्याच्यामध्ये लगेचच आपण ही आंबट गोड चटणी बघा अशी घट्ट आहे एकदम, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे. आता ह्यात मीठ नाही टाकायचं बघा, कारण मिरची ते बारीक करताना त्याला पण आपण चटणीला मीठ टाकलं होतं, साधं मीठ बी टाकलं होतं आणि काळं मीठ टाकलं होतं. आणि हे जे रगडा पण बघा, आता हे मी शिजवताना बटाटा आणि सफेद वाटाणे शिजवताना पण मी थोडंसं साधं मीठ वापरलेलं आहे आपलं. तर आपल्याला हे काय जास्त असं पातळ करायचं नाही, पेटीसवर टाकून खायसाठी बघा करायचे. तर आपण यात थोडंसं साधारण थोडंसं पाणी टाकून घेऊया. मिक्स करून चांगलं घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे मिक्सरच्या भांड्यात आपण जे पाणी टाकलं होतं का नाही, ते पाण्यात ह्याच्यामध्ये बघा हे बारीक केलं होतं, त्यात मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर हे आपल्याला थोडंसं लपथबं पाहिजे, कारण पेटीसवर टाकून खायचे म्हणजे थोडंसं लपथबं असावं. तर आता हे बघा एवढं पाणी टाकलेलं आहे, तर एवढं पाणी आपल्याला बाद झालं ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आता बाकी काय साहित्य टाकायचं नाही, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. ही चवीला एक तर छान लागतं, तुम्ही करून बघा. ते पावसाचे दिवस आहेत ना, तर वेगवेगळं खायची इच्छा होते, तर करून बघा. आता हे चांगलं शिजवून देऊया आपण, 1-2 मिनटं चांगलं शिजवून देऊया, म्हणजे ह्याचं एकामेकात रस उतरेल आणि चवीला एकदम छान असं लागेल. बघा आता हे चांगलं बघा हे शिजलेलं आहे. 1-2 मिनटं आपलं हे सगळं पहिलं शिजवून घेतलं होतं, तरी पण हे मसालाने एक जागी सगळा अर्क उतरावा म्हणून ह्याला 1-2 मिनटं मी शिजवून घेतलेलं. तर असे वाटाणे राहिलं पाहिजेत, पण शिजवायचे चांगले, कच्चे नाही ठेवायचे. 4 शिट्ट्यामध्ये वाटाणे चांगले शिजतात, मग त्याला रगडायचं नाही, कारण त्याला आपण एकजीव नाही करायचं, आपल्याला असं पाहिजे थोडंसं. त्यामुळे का जी टेस्टच बघा अशी वेगळीच लागते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, ह्याच्यात जर तुम्ही चाट मसाला नाही टाकला तरी चालेल,
असेल तर टाका. तर मी बघा एकदम थोडासा टाकते, जरी नाही टाकला तरी चालेल, कारण ह्यामध्ये आपण सगळं व्यवस्थित टाकलेलं एकदम छान असा वास बी सुटला आहे आणि चवीला चांगलं लागतं आहे बघा हे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे झाकून ठेवते. ही लाल मिरची पावडर बघा रगड्यासोबत मी तुम्हाला दाखवली होती. साधं मीठ आहे बारकं. हे जिरे मी भाजून घेतलेले थोडे दाखवले होते तुम्हाला, आणि ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे. तर आता हे सगळं मी का नाही, आता हे ह्याच्यामध्ये बघा हे फक्त तिखटवाली मिरची पावडर आहे आणि काश्मीरी मिरची पावडर. तर ह्याच्यामध्ये आपलं साधं मीठ टाकून घेऊया आणि ह्याच्यामध्ये बघा थोडासा चाट मसाला टाकायचा. जर तुमच्याकडे चाट मसाला, पाणीपुरी मसाला वगैरे असं टाकला तरी चालेल. आता हे दोन्ही मी कुठून ह्यात मिक्स करणार आहे, म्हणजे आपण वरून थोडंसं टाकायचं, म्हणजे त्याची आणि टेस्ट वाढेल. स्लो गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं. तर आपला हा रगडा झालेला आहे. तर आता आपल्याला बाकीचं पण बनवायचं आहे. तर एवढा पातळ पाहिजे. तर आता हा बघा असा पाहिजे बघा टाकायला, म्हणजे तो छान लागतो चवीला. तर आता मी गॅस बंद करते आणि बाकीचं आपण करायला घेऊयात. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी उकडून 2 बटाटे घेतलेले, साल काढून घेतलेले. बटाटे चांगले शिजवून द्यायचे. फोडणीसाठी जिरे मोहरी एकदम थोडंसं घेतलेलं आहे. जर मिरची बघा हिरवी मिरची नुसती टेचून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यात एकदम थोडंसं तेल टाकून घ्यायचं बघा, एकदम थोडंसं टाकलेलं आहे आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. त्यात जिरे मोहरी टाकून घेऊया. आता बघा जिरे मोहरी चांगलं भाजलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण ही हिरवी मिरची टाकून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये हळद वगैरे आपल्याला काय टाकायची नाही आहे, कारण हे आपल्याला पावाला लावायचं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे चांगलं मिक्स केलेलं आहे. तर बटाटा बघा असं चुरून घ्यायचा हातानं. बटाटा बघा हातानं कुस्करून टाकलेला आहे. तर चांगला शिजला म्हणजे बघा त्याचा गाळ होतो चांगला. तर लगेच ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि एकदम त्याचा आपल्याला एकजीव करायचा आहे सगळ्याला. तसं परतत हातानं बघा लगेच फोडलं जातं. तर आता हे नुसतं परतून घेऊया आपण. बघा बटाट्याची एकजीव अशी भाजी केलेली आहे. कारण चांगला शिजला का नाही की हातानं कुस्करला तर कुस्करतो. जर तुम्हाला तसं नाही वाटलं तर कापून घ्या बारीक. पण आपल्याला पावाला लावायचे, त्यामुळे बघा असं सगळा सॉफ्ट झाला पाहिजे. तर आता हे झालेलं आहे. मी खाली वरतून एका प्लेटमध्ये काढून घेते. बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा 1 वाटी बेसन पीठ आहे. त्याच्यामध्ये 1 चमच्याला बी थोडंसं कमी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने ना कुरकुरीत होतात. चवीपुरतं मीठ, 1 चिमूटभर बघा खायचा सोडा आहे. एकदा चिमूटभरपेक्षा कमी आहे. थोडीशी हळद आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. ओवा का टाकायचा की बाबा काय खाल्लं तर आपल्याला पचन होतं आणि वासबत त्याचा छान येतो. आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण ना हे कालवून घेऊया. मिक्स करून घेतले बघा. तर असं आपल्याला पाहिजे. जास्त पण घट्ट नाही, जास्त पण पातळ नाही पाहिजे, असं पाहिजे. त्यासाठी पाव लागणार आहेत बघा. तर एका पावाचे मी 2 तुकडे केलेले आहेत. जसे वडापावचे पाव असतात ना आपले तसे पाव आहेत. त्याचे मी 2 भाग केलेले आहेत. तर त्यातल्या एका भागाला बघा हे जी बटाट्याची भाजी आपण केली होती ना, तर ते आपण अशी लावून घ्यायची, पण दाबून लावून घ्यायची बघा. तेवढ्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं बटाटे चांगले शिजवून घ्या म्हणजे बसते. जास्त प्रमाणात लावायची नाही, थोड्या प्रमाणात लावायची. मग किती टेस्टी लागते बघा. ही रेसिपी बघितल्या एक लाईक करायचं आणि कमेंट लगेच करायचं. तुम्ही ना जरा लाईक करायला कंटाळा येतो वाटतं तुम्हाला. तर असं काय करू नका प्लीज. लाईक करत जा आणि मला कमेंट करून सांगत जा बाबा तुम्ही कसं वाटलं, काय वाटलं. बघा असं दाबून घ्यायचं, चांगलं लावायचं. कारण ह्या पावसाळ्याच्या दिवसात का नाही बाहेरचं काय खाऊ नका. घरात आपलं काहीतरी वेगवेगळं बनवून खा. मला जेवढा प्रयत्न होईल दाखवायचा तेवढा मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तर बघा कसं बसलेलं आहे. तर एका साईडनं लावायचे आपल्याला, ह्या साईडनं काय लावायचं नाही, आतल्या साईडनं लावायचे. त्याला असं मी दुसऱ्या बी पावाला लावून घेते. तर बघा आता ही मी दोन्ही पण पावांना लावून घेतलेले. असं दाबून चांगलं लावायचं. जास्त जाड लावायचं नाही, पातळ लावायचं. तर हे बघा हे एका पावाचे 2 तुकडे आहेत. तर आता आपण बनवायला घेऊया. तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालं का नाही तर गॅस बारीक करायचा. तर गॅस आता बारीक केलेला आहे. तर हे आपण पीठ कालवून घेतलं होतं बघा. तर त्याच्यामध्ये बघा असं बुडवून घ्यायचं. असं दोन्ही साईडून चांगलं बुडवून घ्यायचं. एक तर चवीला छान लागतंय नाही हे. तर आता आपण हे एकदम बारीक गॅस केलेला आहे. कडक असं तेल तापलं आहे. तर एक सोडायचं, कारण माझी कढई बारीक आहे. तर आपण एक सोडून चांगलं क्रिस्पी असं तळून घ्यायचं बघा याला. तर असं बघा थोडं थोडं तेल टाकायचं साईडनं.
आता पलटी करून घेऊया आणि दोन्ही बाजूनं पण चांगला कलर येतो आपण चांगल्याला तळून घेऊया. बघा ते दोन्ही साईडून चांगला गोल्डन कलर असतो मी करून घेतलेलं आहे. बघा ह्या साईडनं पण बघा आणि ह्या साईडनं पण. आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आणि सोडा कसा एक चिमूटभर टाकायचा, जास्त नाही टाकायचा. तर अशा पद्धतीनं मी दुसरं पण बनवून घेते. हे दोन्ही बनवून झालेले आहेत. तर आपण आता एका प्लेटवर घेऊया. तर असे घ्यायचे दोन्ही पण. आणि हे जे बघा एका हे जे ना 4 तुकडे करायचे. तर आपण हे बघा किती मऊ असे चांगले, कारण चमच्यानं खायला आलं पाहिजे अशा पद्धतीनं आपण ना हे जे बघा किती क्रिस्पी आवाज पण येतोय बघा ह्याचा चांगला कुरकुरीत असा. आणि सोडा एक आपण एकदम चिमूटपेक्षा कमी टाकलेला आहे, त्यामुळे काय एवढं तेलकट बिलकट काय होत नाही. ते नाही टाकला तरी पण चालतोय. बघा आपलं घरी दळलेलं पीठ आहे. तर बघा हे दोन्ही पण मी असे 4 भाग करून घेतलेले आहेत चांगले. आता ह्याच्यावर आपण का नाही हा गरम गरम रगडा टाकायचा. जो आपण रगडा बनवला होता तेव्हा असा बघा वरती टाकायचा असा. आता ह्याच्यावर जी आपण मिरची पावडर तुम्हाला मी दाखवली होती का नाही, ही मिरची पावडर बघा मी त्यात जिरं आणि काळं मीठ टाकलेलं आहे. ते थोडंसं टाकायचं म्हणजे एकदम ह्याची चव छान येते बघा, टेस्टी अशी चांगली येते. आणि ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर जर तुम्हाला पाहिजे असले तर त्याच्यावर थोडीशी शेव टाकायची, नाही टाकली तरी बघा चालते. एकदम छान असं झालेलं आहे. तर ही रेसिपी जर आवडली ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.